Hello, good evening, student. And in this lecture, we have started discussions of the one of smallest theorem. In this theorem is known as the isoscale triangle theorem. Isoscale triangle theorem. It means if two sides of the triangles are equal or congruent, then the opposite angles of these two sides are must be congruent. Okay, let us start the discussions of this theorem. Please take the heading. It is isoscale theorem. Isoscale triangle isoscale triangle theorem. Whenever we discuss this theorem, after that we will again discuss the converse of this theorem, converging part of that theorem. Okay, consider if two sides of the triangles are congruent. What is the theorem? If two sides of the triangle two sides of the triangle if two sides of the triangle are congruent, if two sides of the triangles are congruent, दोन साइड जर एखाद्या ट्रायंगलचे कॉन्ग्रंट असतील, देन द अपोजिट अँगल ऑफ that side are also congruent. एकदम साधा सोपा आणि सिंपल थेरम आहे. ठीक आहे, एकदम इझी थेरम आहे. या ठिकाणी मी एक छोटासा डायग्राम एक ट्रायंगल ड्रॉन करतो. दिस इज अवर ट्रायंगल. देन इन दिस ट्रायंगल दिस इज द ट्रायंगल ABC. दिस इज अवर ट्रायंगल ABC. काय दिलेलं आहे गिवन मध्ये, काय असणार आहे या ठिकाणी? इन द गिवन the side AB or the segment AB is congruent with the another segment AC. The segment AB is congruent with the another one segment is AC. या दोन सेगमेंट कशा त्या ठिकाणी कॉन्ग्रंट आहेत. दिलेलं काय आहे? इफ टू साइड्स आर ऑफ द ट्रायंगल्स आर कॉन्ग्रंट, if two sides of the triangles are congruent, then the opposite angle of that side are must be congruent. हा आपला थेरम आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने काय दिलेलं आहे या ठिकाणी गिवन मध्ये काय जो एक ट्रायंगल आहे. इन द ट्रायंगल ABC हा एक ट्रायंगल ABC हा एक ट्रायंगल आहे. इन दिस ट्रायंगल ABC द साइड AB इज कॉन्ग्रंट विथ द अनदर वन साइड इज AC. देन आपल्याला काय प्रूव्ह करायचं? टू प्रूव्ह दॅट we want to prove that the angle ABC is congruent with the angle ACB. म्हणजे हे जे दोन अपोजिट अँगल, ह्याच्या अपोजिट अँगल हा आणि ह्या साइडचा अपोजिट अँगल हा, या दोन्ही अँगल्स देखील कशा आहेत? कॉन्ग्रंट आहेत म्हणून या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. फॉर द प्रूफ ऑफ दिस टू कन्स्ट्रक्ट, छोटंसं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. कन्स्ट्रक्शन काय करायचं या ठिकाणी आपल्याला? जर वी आर टेकिंग अ बायसेक्टर ऑफ द अँगल BAC, म्हणजे हा जो अँगल आहे त्या अँगलचा बायसेक्टर आपल्याला काढायचा आहे. आणि हा अँगलचा बायसेक्टर त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट वर काय असणार आहे? परपेंडिक्युलर असणार आहे. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन काय करायचं आहे? टेक ऑर द कन्स्ट्रक्शन इज ड्रॉ द अँगल बायसेक्टर. ड्रॉ द अँगल बायसेक्टर. Draw the angle bisector. Which angle? The angle is BAC. हा जो अँगलचा बायसेक्टर आपण या ठिकाणी एक अँगल बायसेक्टर काढलेला आहे. and they are meet, these angle bisector are meet on the side BC at a certain point. एका पॉइंटला काय होतं त्या ठिकाणी भेटणार आहे आणि त्या पॉइंटला मी काय केलं? D हा नाव दिलेलं आहे. ओके, काय केलेलं आहे या ठिकाणी? आयसोस्केल ट्रायंगल थेरम मध्ये जर दोन साइड इक्वल असतील, इफ टू साइड्स ऑफ द ट्रायंगल्स आर कॉन्ग्रंट, कुठले साइड? AB आणि AC या एका ट्रायंगल मधून, ABC हा एक ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगल मधून साइड AB and साइड AC आर मस्ट बी कॉन्ग्रंट. then what if we want to prove that the angle of opposite angles of that side, that congruent side must be equal. म्हणजे AC चा जो अपोजिट अँगल आहे तो अँगल B आहे, त्याचबरोबर AB साइडचा अपोजिट अँगल C आहे. हे दोन्ही अँगल्स कसे आहेत? कॉन्ग्रंट आहेत म्हणून आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. फॉर प्रूव्ह दॅट टाइप्स ऑफ द ऑब्जेक्ट आय वांट टू
कन्स्ट्रक्शन थोडंसं कन्स्ट्रक्शन करायचं. काय केलं कन्स्ट्रक्ट? मी एक अँगल बायसेक्टर या ठिकाणी ड्रॉन केलेला आहे. कुठला अँगल? BAC हा अँगल बायसेक्टर जो अँगल आहे त्याला मी बायसेक्ट केलेला आहे आणि तो दोन इक्वल पार्ट मध्ये, दोन अँगल इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करत आहे. ओके, अशा पद्धतीने आपण छोटासा कन्स्ट्रक्शन करून घेतलेला आहे. देन प्रूफ. नाव प्रूफ. टू प्रूव्ह दॅट, काय प्रूव्ह करायचं आपल्याला की हे जे काय आहे दोन अँगल्स जे आहेत हे दोन्ही अपोजिट अँगल्स ऑफ दॅट कॉन्ग्रंट साइड मस्ट बी इक्वल असतात किंवा कॉन्ग्रंट असतात. हा आपल्याला प्रूव्ह करायचा आहे ऑन द सब हेडिंग ऑफ द आयसोस्केल ट्रायंगल थेरम. आपल्याला जर प्रूव्ह करायचे असेल तर या ठिकाणी दोन ट्रायंगल, लेट द ट्रायंगल ABD, लेट द ट्रायंगल ABD and another one is triangle is ACD, another one triangle is ACD. या ठिकाणी दोन ट्रायंगल आपण घेतलाय. कुठला ट्रायंगल? हा जर पोर्शन आपला म्हणजे ABD हा एक ट्रायंगल झालेला आहे, त्याचबरोबर ACD हा अनदर ट्रायंगल या ठिकाणी आपल्याला घेतलेला आहे. देन अकॉर्डिंग टू द AB इज कॉन्ग्रंट विथ द AC, दिलेलंच आहे. AB इज कॉन्ग्रंट विथ द AC, मेन्शन करायचं. काय दिलेलं आहे? गिवन. दिस इज आवर गिवन, दिलेलंच आहे या ठिकाणी. काय कुठे दिलेलं आहे? गिवन AB इज कॉन्ग्रंट विथ द AC फ्रॉम द ट्रायंगल ABC. पण त्या ट्रायंगल ABC मध्ये आपण छोटासा कन्स्ट्रक्शन करून दोन वेगवेगळ्या ट्रायंगल या ठिकाणी घेतलेला आहे. द ट्रायंगल ABD अँड ट्रायंगल ACD. In these triangles, the side AB is congruent with the another side of the different triangle, that is side AC. Okay. Now what happens when या दोन्ही मध्ये जो काही आपला पोर्शन दिसतोय, ठीक आहे, जो काही आपला पोर्शन आहे किंवा जो काही कन्स्ट्रक्शन केलेला आहे तो जो साइड आहे तो साइड दोन्हीला कसा आहे? कॉमन आहे. ओके, दोन्ही साइडला काय हा कॉमन आहे. देन segment AD is congruent with this segment AD. स्वतःशी कसं असणार आहे? कॉन्ग्रंट असणार आहे. दिस इज द कॉमन साइड. हा काय आहे? दोन ट्रायंगल मधला एक कॉमन साइड आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण अँगल, एखाद्या अँगलला अँगल बायसेक्टर करतो तेव्हा तो बायसेक्टर त्या अँगलला इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतो. इट मीन्स द अँगल अँगल BAD अँड अँगल CAD आर मस्ट बी इक्वल. कारण हे दोन्ही अँगल जे काही आपण मार्क केलेले आहे दोन्ही अँगल्स कसे आहेत? कॉन्ग्रंट आहेत. देन द अँगल BAD is congruent with the another one angle is CAD. अँगल CAD या ठिकाणी काय आहे? बायसेक्टर थेरम किंवा बायसेक्टर प्रॉपर्टी देखील आपण म्हणू शकतो. एखादा अँगल बायसेक्टर असेल तर बायसेक्टर इट मीन्स द पार्ट ऑफ दॅट विच विल बी डिवाइड इन टू इक्वल पार्ट. दोन इक्वल पार्ट मध्ये त्या पार्टला किंवा त्या अँगलला तो काय करतो? डिवाइड करतो टू इक्वल पार्ट मध्ये. देन एक साइड इक्वल आहे, अनदर एक साइड इक्वल आहे, त्यामध्ये एक ट्रायंगल एक अँगल देखील इक्वल आहे. साइड अँगल साइड टेस्ट. अकॉर्डिंग टू द साइड अँगल साइड टेस्ट कुठल्याही तीन पार्ट जर एका ट्रायंगल मधून इक्वल असतील तर रिमेनिंग सगळाच पार्ट इक्वल असतो. त्याचबरोबर ते दोन्ही ट्रायंगल्स कशा आहेत? कॉन्ग्रंट असतात. इट मीन्स द ट्रायंगल ABD is congruent with the another one is triangle ACD. Another one is triangle is ACD. Which theorem? That is side angle side test. According to the side angle side test, these two triangles must be congruent. काय केलं आपण? पहिल्यांदा दोन साइड इक्वल असतील तर त्याच्या अपोजिट अँगल म्हणजे दोन साइड जर इक्वल असतील तर त्याच्या अपोजिट अँगल हे कॉन्ग्रंट आहेत. हा थेरम आपण या ठिकाणी प्रूव्ह करायचा आहे. प्रूव्ह करण्यासाठी गिवन दिलेला आहे दोन साइड, एका ट्रायंगल मधून दोन साइड हे कॉन्ग्रंट आहेत म्हणून दिलेला आहे. दिस इज आवर गिवन. त्याचबरोबर प्रूव्ह काय करायचं ते आपण लिहिलेलंच आहे. देन एक कन्स्ट्रक्शन काय केला आहे? जो अँगल आहे, जो रिमेनिंग अँगल राहिलेला आहे, जे विचारलेलं नाही तो अँगल जो राहिलेला आहे,
जो अँगल ए आहे त्याला बायसेक्ट केला, इफ द एनी अँगल विल बी बायसेक्ट हिमसेल्फ देन दे आर डिवायडेड टू इक्वल पार्ट, दोन इक्वल पार्ट मध्ये ते डिवाइड होणार आहे, अँगल बायसेक्टर्स. देन प्रूफ मध्ये आपण दोन ट्रायंगल, जे अँगल बायसेक्टर काढल्यानंतर जो एडी हा अँगल बायसेक्टर आहे, त्यामुळे दोन वेगवेगळे ट्रायंगल, एका ट्रायंगल मध्ये दोन वेगवेगळे ट्रायंगल तयार झाले आहेत. तर ट्रायंगल ए बी डी अँड ट्रायंगल ए सी डी, these two different triangles will be formed by the angle bisector. त्यानुसार आपल्याला दोन साइड दिलेला आहे, जे कॉन्ग्रंट आहेत म्हणून दोन साइड दिलेला आहे, पण आता सध्याच्या कंडिशन मध्ये ते दोन्ही जे काय साइड आहेत ते दोन्ही वेगवेगळ्या ट्रायंगल मध्ये आहेत. Then the side AB is congruent with the side AC, दिलेला आहे, these are given. The side AB is congruent with the side AC. Side AB is the one part of the first triangle and side AC is the another part of the another triangle. त्याचबरोबर सेगमेंट एडी जो काय आपण ड्रॉन केलं, सेगमेंट एडी हा दोन्ही जो ट्रायंगल आहे, दोन्ही ट्रायंगल, कुठला ट्रायंगल हा ट्रायंगल एबीडी ऍज वेल एज द ट्रायंगल एसीडी आहे, हे दोन्हीला काय हा पॅरलल, हा दोन्हीला कसा एक कॉमन पार्ट आहे, दोन्हीचा काय आहे, दोन्ही ट्रायंगलचा हा एडी जो सेगमेंट आहे इट इज कॉमन पार्ट, इट मीन्स कॉमन साइड. त्याचबरोबर जर अँगल बायसेक्ट करत असतील तर दोन्ही इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करणार आहे. then the angle BAD is congruent with the angle CAD. त्यानुसार जर कुठलेही तीन पार्ट, या ठिकाणी तीन पार्ट दोन वेगवेगळ्या ट्रायंगल मधून इक्वल आहेत असं समजलेला आहे, देन अकॉर्डिंग टू दी साइड अँगल साइड टेस्ट, वन इज साइड another one is side and this is angle, according to the side angle side test these two triangles must be congruent. सांगितलेलं आहे की दोन ट्रायंगल जर कॉन्ग्रंट असतील, त्यामध्ये काही पार्ट इक्वल असतील, तर त्याच्या करस्पॉन्डिंग पार्ट देखील काय असणार आहे, कॉन्ग्रंटच असणार आहे. इट मीन्स द अँगल एबीडी, द अँगल एबीडी इज कॉन्ग्रंट विथ द अँगल एसीडी, अँगल एसीडी, अँगल एबीडी हा एसीडी ला कसा आहे, कॉन्ग्रंट आहे. पण विचारलेलं काय, अँगल एबीसी इज कॉन्ग्रंट विथ द अँगल एसीबी, इट मीन्स एबीडी असू द्या किंवा एबीसी असू द्या, दोन्ही एकच ट्रायंगल आहे. त्यामुळे मी या ठिकाणी काय करतो, ट्रायंगल एबीसी इज कॉन्ग्रंट विथ द ट्रायंगल एसीबी. या ठिकाणी काय यायचं, रिमेनिंग पार्ट, रिमेनिंग part of that triangle, these are the remaining part of the triangle. जर कुठलेही तीन पार्ट इक्वल असतील, त्यानुसार कुठला तरी एखादा टेस्ट यूज केला, त्या टेस्ट नुसार दोन ट्रायंगल हे कॉन्ग्रंट झाले. जर दोन ट्रायंगल जर कॉन्ग्रंट असतील तर त्या ट्रायंगल्स मधून सगळ्या रिमेनिंग पार्ट्स एक आहेत कॉन्ग्रंट असू शकतात. अशा पद्धतीने थेरम या ठिकाणी आपण प्रूव्ह केलेला आहे. दिस इज द आयसोस्केल थेरम. आफ्टर दॅट आपण आता या ठिकाणी कॉन्व्हर्स ऑफ आयसोस्केल थेरम या ठिकाणी प्रूव्ह करायचा. म्हणजे काय करायचं, जर दोन अँगल्स दिलेले आहेत आणि ते दोन्ही अँगल्स कॉन्ग्रंट असतील तर त्याच्या अपोजिट जे काही साइड आहेत ते कॉन्ग्रंट आहे, ते आपल्याला दाखवायचं आहे. दिस इज द अनदर थेरम, दॅट इज द कॉन्व्हर्स ऑफ आयसोस्केल ट्रायंगल थेरम. The converse of, according to the converse theorem, काय म्हणते converse theorem, if the two angles are congruent then the opposite side of that triangles must be, that angles must be congruent. Let's take the heading, that is converse isoscale theorem. Converse isoscale triangle theorem, if two angles are congruent, if two angles are congruent, if the two angles are congruent, then opposite side of that angle, then opposite side of that angle is congruent or are congruent. दोन अँगल आहेत एखाद्या ट्रायंगल मधून, दोन अँगल जर कॉन्ग्रंट असतील, हे ट्रायंगल कसला आहे, आयसोस्केलच ट्रायंगल आहे. दोन अँगल जर कॉन्ग्रंट असतील तर त्याचे अपोजिट साइड हे कॉन्ग्रंट आहे, या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे. ओके, प्लीज टेक द गिव्हन हियर. दिस इज द ट्रायंगल PQR, हा एक ट्रायंगल आहे, ट्रायंगल PQR.
आर. गिवन मध्ये काय दिलं या ठिकाणी, इफ these two angle PQR and PRQR PQR and PRQR the congruent. If the angle PQR is congruent with the angle PRQ, these two angles are congruent. या ठिकाणी दोन अँगल हे कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत, हे आपल्याला दिलेलं आहे. ते प्रूव्ह काय करायचं, टू प्रूव्ह काय प्रूव्ह करायचं आपल्याला, इफ दीज टू अँगल्स आर कॉन्ग्रंट. काय म्हणलेलं आहे, इफ टू अँगल्स आर कॉन्ग्रंट देन द अपोजिट साइड ऑफ दॅट अँगल्स, अपोजिट साइड ऑफ दॅट अँगल, ह्याचा अपोजिट साइड हा आहे, त्याकडून ह्याचा अपोजिट साइड आहे हा, म्हणजे हे जे पी क्यू अँड पी आर आर दी कॉन्ग्रंट आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. टू प्रूव्ह दॅट पी क्यू आर कॉन्ग्रंट विथ दी पी आर, पी क्यू इज कॉन्ग्रंट विथ दी पी आर. ज्या पद्धतीने हा आयसोस्केल ट्रायंगल थेरम आपण प्रूव्ह करत होतो, जेव्हा दोन साइड दिले असताना दोन अँगल त्याचे अपोजिट अँगल हे कॉन्ग्रंट आहेत प्रूव्ह करायचं होतं, त्याच पद्धतीने इथं देखील छोटासा कन्स्ट्रक्शन आपल्याला करावं लागेल. कन्स्ट्रक्शन काय करावं लागेल, परत जो बायसेक्टर, अँगल बायसेक्टर ऑफ दी QPR ला एक अँगल बायसेक्टर आपल्याला करायचा आहे. म्हणजे जो असा एखादा बायसेक्ट करायचा आहे जेणेकरून जो QPR ला इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करेल, आणि या ठिकाणी हा जो पॉइंटला मीट करतो त्या पॉइंटला मी नाव दिलं M. देन PM इज द बायसेक्टर, द सेगमेंट PM. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन काय आहे, टू कंस्ट्रक्ट, टेक और ड्रॉ एंगल बायसेक्टर, ड्रॉ एंगल बायसेक्टर ऑफ विच एंगल, द एंगल इज QPR, द एंगल बायसेक्टर ऑफ एंगल QPR. असं जर असेल तर काय असणार आहे, जो अँगल QPM इज कॉन्ग्रंट विथ द अँगल PRPM, म्हणजे हे दोन्ही अँगल कसे आहेत, कॉन्ग्रंट असणार आहेत. जर इक्वल पार्ट मध्ये, बायसेक्टर म्हणजे असा एखादा ड्रॉ करायचा आपल्याला जेणेकरून त्या अँगलला दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड केलं पाहिजे. इथपर्यंत काही प्रॉब्लेम नसणारच आहे. ठीक आहे, हे दोन अँगल कॉन्ग्रंट आहेत म्हणून दिलेलं आहे, साइड दिलेलं नाही. आपल्याला करायचंय साइड हे दोन्ही देखील कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत. तर गेल्या लेक्चर मध्ये किंवा गेल्या ह्याच्यामध्ये आयसोस्केल ट्रायंगल गेल्या थेरम मध्ये जे काय प्रूव्ह केलेलं आहे, जशा पद्धतीने केलं त्याच तोच जे काय मेथड आहे त्या ठिकाणी आपल्याला यूज करायचं. प्रूव्ह लेट द ट्रायंगल PQM, the triangle PQM and the triangle PRM. म्हणजे the triangle PQM हा एक ट्रायंगल घेतला, तर ट्रायंगल PRM हे दुसरा ट्रायंगल या ठिकाणी घेतलेला आहे. दिलेला काय पार्ट आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पहिल्यांदा दिलंय काय ते लक्षात ठेवायचं की दोन अँगल हे कशा आहेत, कॉन्ग्रंट आहेत म्हणून दिलेलं आहे. आणि आता जर बघायचं गेलं तर दोन्ही देखील वेगवेगळ्या ट्रायंगल मधले आहेत, म्हणून आपण लिहू शकतो द अँगल PQM is congruent with the angle PRM, angle PRM. M नाही या ठिकाणी, ठीक आहे, M नाही इथं, M दिलाय का नाहीये, R आणि Q दिलेला आहे. बट R आणि Q घेण्यापेक्षा आपण M देखील लिहू शकतो. अँगल PQR हा अँगल PQR and angle PQM are both are only single angle. हाच अँगल आहे, PQR घ्या किंवा PQM घ्या. आपण काय करायचं या ठिकाणी सोपं होण्यासाठी आपण M थोडासा यूज केलेला आहे. Angle PRQ or angle PRM are both are same angle. It means these are the given. हे काय आपलं given आहे. The both angle PQM and PRM are the congruent. त्याला आपण इक्वेशन मध्ये देखील म्हणू शकतो. त्याच पद्धतीनं PM, the segment PM is congruent with the segment also PM. हा काय आहे, कॉमन पार्ट आहे, कॉमन पार्ट फ्रॉम दी बोथ ट्रायंगल. आपण ट्रायंगल PQM कन्सिडर केला किंवा ट्रायंगल PRM कन्सिडर केला, ट्रायंगल PQM कन्सिडर केला किंवा ट्रायंगल PRM कन्सिडर केला, हा जो पार्ट PM जो काय साइड आहे हा साइड दोन्हीला कसा आहे, कॉमन आहे, जे की प्रिव्हियस थेरम मध्ये पण सांगितलं आहे. त्याच पद्धतीने जर मी हा अँगल
हा बायसेक्ट आहे, हा QPM या अँगलला मी अँगल बायसेक्टर काढला तर PQM आणि RPM आर बोथ आर सेम बिकॉज these are the theorem of angle bisector or according to the properties of angle bisector. एखाद्या अँगलला जर आपण बायसेक्टर काढला तर तो बायसेक्टर त्या अँगलला दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतो. हे दोन्ही पार्ट कशा इक्वल आहेत. इट मीन्स द अँगल QPM is congruent with the angle RPM. The angle RPM या ठिकाणी दिलेलंच आहे. ठीक आहे. RPM दिस इज दी बायसेक्टर प्रॉपर्टी किंवा बायसेक्टर म्हणून एवढं दिलं तरी मेन्शन केलं तरी ओके आहे. According to this is our angle, this is the segment, this is also angle. If any three parts of that two different triangles are must be congruent, then these two triangles are must be congruent. या ठिकाणी काय एक अँगल एक साइड आणि दुसरा अँगल या ठिकाणी कॉन्ग्रंट आहे. इट मीन्स द ट्रायंगल PQM, the triangle PQM is congruent with the triangle PRM. The triangle PRM. Which test? It is angle side angle test. Angle side angle test. Angle side angle test. These two triangles must be congruent. आता पूर्ण ट्रायंगलच कॉन्ग्रंट असतील तर त्याचे करस्पॉन्डिंग पार्ट हे कॉन्ग्रंट असणार आहे. इट मीन्स द सेगमेंट और द साइड PQ इज कॉन्ग्रंट विथ द सेगमेंट और द साइड इज PR. हे या ठिकाणी प्रूव्ह करायचं आहे. PQ इज कॉन्ग्रंट विथ द PR. हेन्स प्रूव्ड. दोन थेरम आपण बघितलेला आहे, आयसोस्केल थेरम अँड कॉन्व्हर्स ऑफ आयसोस्केल थेरम. या दोन्ही मधला एक थेरम जर आपल्याला परफेक्ट असेल तर दुसरा थेरम ऑटोमॅटिकली आपण सॉल्व्ह करू शकतो. आयसोस्केल थेरम मध्ये काय होतं, जर दोन साइड इक्वल असतील किंवा दोन साइड कॉन्ग्रंट असतील तर त्याच्या अपोजिट जे काय अँगल आहेत ते कॉन्ग्रंट आहे असं आपल्याला दाखवायचं होतं. तर या ठिकाणी काय आहे, कॉन्व्हर्जन ऑफ आयसोस्केल थेरम मध्ये काय दिलेला आहे, दोन अँगल जर इक्वल असतील, दोन अँगल जर कॉन्ग्रंट असतील एका पर्टिक्युलर ट्रायंगल मधून तर त्याचे अपोजिट साइड हे कॉन्ग्रंट आहे ते आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. दोन्ही देखील अपोजिट टू इच अदर असल्यामुळे आपण एक लक्षात ठेवलं की दुसरा ऑटोमॅटिकली लक्षात राहतो. दिस इज दी मेथड ऑफ गुड स्टडी, कंपॅरिझन बिटवीन टू थेरम. ओके, थँक्यू.